आता है इनसे काम का है बेसिकली। ओके एक सेकंड प्लीज। ओके सो इट सर्व्स द मेंबर्स फ्रॉम इंडियन प्राइवेट एंड पब्लिक कॉर्पोरेट सेक्टर्स, म्हणजे या ठिकाणी आपण जे बिझनेस आहेत प्रायव्हेट मध्ये कॉर्पोरेट मध्ये त्या सगळ्यांना आपण एकत्र आणतो एका प्लॅटफॉर्मवर, ठीक आहे। आणि हा प्लॅटफॉर्म आहे नेटवर्किंगचा आणि कोलॅबोरेशनचा। आज आपण पाहत आहे की कोलॅबोरेशन किती महत्वाचं, ठीक आहे। तर या ठिकाणी आपण पाहू शकता आपले वेगवेगळे बिझनेस प्लॅटफॉर्म आहेत, हा बिझनेस नेटवर्क आहे, बिझनेसचा स्पॉट आहे, ठीक आहे। नंतर बिझनेस डिजिटल आहे, बिझनेस कट्टा आहे। कट्टा म्हणजे अगदी फॅमिलियर वाटतं आपल्याला की जिथे आपण आपल्या लहानपणाची आठवणी आपण एकत्र शेअर करतो आणि रिलेशन वाढवतो आणि आपला बिझनेस डेव्हलप करतो, ठीक आहे। नंतर बिझनेस युथ, आता यंग जनरेशनसाठी बिझनेसला एम्पॉवर करणं किंवा आपल्या देशामध्ये बिझनेस वाढवण्यासाठी यंग जनरेशनला जास्तीत जास्त फोकस करणं गरजेचं आहे, त्यांना दिशा देणं, जेणेकरून आपल्या देशासाठी पण ते फायदेशीर आहे। त्यामुळे युथ आणि बिझनेस हे फार महत्वाचं आहे की ज्यांना लहानपणापासून बिझनेसचं थोडस एनकरेजमेंट आणि पॉवर दिली तर जास्त बेटर। सेकंडली आफ्टर वुमन्स सगळ्यात महत्वाचं आहे, तर ही आपल्याला महत्वाची गोष्ट आहे की आपल्याला वुमन्सला पण जास्तीत जास्त बिझनेसमध्ये एकत्र काम करून पुढे यायचं, जेणेकरून हे प्लॅटफॉर्म मध्ये अजून डेव्हलपमेंट होऊ शकते। प्लॅटफॉर्मवर बेसिकली आपण पाहत आहे। ओके वन सेकंड। ओके बेसिकली हा तर आता ह्या ठिकाणी हा प्लॅटफॉर्म बेसिकली काय, इट्स अ ग्रोथ एम्पॉवरमेंट क्रिएशन, म्हणजे बेसिकली आपण इथं एकमेकांना काय येतोय की आपल्याला एकमेकांना ग्रोथ व्हायचे, प्रत्येकाला ग्रोथ हवी आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाला सक्सेस हवे आणि बरेच गोष्टी आपले आपले डिझायर्स आहेत आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये ते पाहिजे। तर त्यासाठी आपण एकत्र येतो एका प्लॅटफॉर्मवर आणि एकमेकांना आपण हेल्प करतो, ठीक आहे। शाश्वत विकास, सक्षीकरण, सृजन आणि अशा प्रकारे एकत्र येऊन आपला बिझनेस आपण डेव्हलप करतो। आता पर्पज काय, बेसिकली फिफ्थचा पर्पज वी नीड टू अंडरस्टँड, कारण हा प्लॅटफॉर्म जो आहे एक विशिष्ट उद्दिष्टाने स्थापन झालाय। त्याचं उद्दिष्ट हे आहे की एन्श्युअर कंटिन्युअस व्हॅल्यू क्रिएशन फॉर ऑल द कोलॅबरेटर्स, म्हणजे एकमेकांना व्हॅल्यू देणं गरजेचं आहे। प्रत्येकाला आपलं एक उद्दिष्ट आहे, प्रत्येकाचं एक रोल आहे, प्रत्येकाचं एक बिझनेस आहे, त्या बिझनेसचं महत्व काय आहे आणि ते महत्व आपण या प्लॅटफॉर्मवर आणून एकमेकांना शेअर करणं, जेणेकरून आपलं उद्दिष्ट साकार होईल। आता विजन, बेसिकली विजन पण तितकंच महत्वाचं आहे या फिफ्थ, जे फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री आणि प्रोफेशनल्स, याचं विजन काय आहे, टू ग्रो इकॉनॉमिक डेव्हलपमेंट लीडर ऑफ नेशन थ्रू ऍब्सोल्यूट एंटरप्रेनरशिप एम्पॉवरिंग ऍक्टिव्हिटीज, म्हणजे काय की जास्तीत जास्त आपण एकत्र यायचं जेणेकरून आपल्या देशामध्ये म्हणजे एकमेकांना आपण लीडर व्हायचं बेसिकली, आणि एंटरप्रेनरशिप म्हणजे एक व्यावसायिक, एक आपल्याला जिथे आपण म्हणतो बिझनेसमॅन, त्याला एकमेकांना एम्पॉवर करणं हे फार गरजेचं आहे, ठीक आहे। तर अशा प्रकारचं उद्दिष्ट एका दृष्टीने आपली दृष्टी आहे, आपलं विजन आहे, हे आपल्याला साकार करणं गरजेचं आहे, कारण एक दिशा मिळणं हे गरजेचं आहे, त्या ठिकाणी ही दिशा आपण कार्य करत। फिफ्थ आता मिशन काय, मिशन म्हणजे इट्स बेसिकली क्रिएटिंग अ वर्ल्ड क्लास पॉवर, वर्ल्ड क्लास बॉडी ऑफ इन्फ्लुएन्शियल अँड पॉवरफुल इंडस्ट्रियलिस्ट एंटरप्रेनर बिझनेसमॅन प्रोफेशनल्स टू प्रोव्हाइड अ प्लॅटफॉर्म टू 5 लाख SMEs फॉर इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, म्हणजे काय आपल्याला जास्तीत जास्त बिझनेसमॅन्स या प्लॅटफॉर्मवर आणायचे। ओके आर्थिक सक्षमीकरण के लिए प्रभावशाली और शक्तिशाली उपयोगिता के लिए उद्यमियों, व्यापारियों और पेशवारियों का विश्व स्तरीय व्यासपीठ बनाने का 5 लाख SME का एक मंच प्रदान करना है, म्हणजे जास्तीत जास्त लोक, आपण 5 लाखचं टार्गेट आहे, यापेक्षाही पुढे आपल्याला जाण्याचं उद्दिष्ट आहे। आता अबाउट अस, बेसिकली फिप हे काय काय होतं, बेसिकली हा इनिशिएटिव्ह ट्रेनिंग लर्निंग आणि मेंटरिंग, म्हणजे ह्या ठिकाणी बेसिकली हा प्लॅटफॉर्म आपण ट्रेनिंग देतो, लोकांना ज्ञान देतो बिझनेसच्या बद्दल, कशा प्रकारे बिझनेसला अजून, आता हा डिजिटल वर्ल्ड आहे, डिजिटल मध्ये जास्तीत जास्त डिजिटल टेक्नॉलॉजीचा वापर करून कसा आपलं बिझनेस ग्रोथ करू शकतो, इन्स्पायरिंग प्रमोटिंग कोलॅबोरेशन पार्टनरशिप इन्व्हेस्टर्स इंटरॅक्टिंग ग्रुप मीटिंग एकत्र येणं नेटवर्किंग करणं हे फार महत्वाचं आहे। इनिशिएटिंग फॉर वेबिनार्स, कारण आज झूमच्या प्लॅटफॉर्मवर आपल्या ऑनलाईन मीडिया, जसं आपण गेले 1.5-2 वर्ष पाहत आहे की ऑनलाईन मीडिया हा जास्त विकसित झालाय, त्याच्यामध्ये वेबिनार सेमिनार हे सगळे ऑनलाईन आपण कंडक्ट करतोय, आता फिजिकली सुरू होत आहे, त्याबरोबर आपण वर्कशॉप्स घेतोय, कॉन्फरन्सेस, समिट्स, एक्झिबिशन, रोड शोज। ओके आता ह्या प्लॅटफॉर्मवर आपण नेटवर्किंग करतो, बेसिकली बिझनेस म्हणजे एक नेटवर्क, एक रिलेशन डेव्हलप करणं हे फार महत्वाचं आहे। आणि हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आपल्याला असं नाही की एक ठराविक राज्यातच आपण करू शकतो, ऑल ओव्हर आपण सिटीमध्ये करू शकतो, ऑल ओव्हर कंट्रीत करू शकतो, ठीक आहे। कारण हा ऑनलाईन प्लॅटफॉर्ममुळे आपल्याला आपला बिझनेस आपण ग्लोबली घेऊन जाऊ शकतो।
या ठिकाणी आपण आपले रेफरल्स, आपले कनेक्शन्स, लीड्स हे एकमेकांना देऊ शकतो, त्यामुळे एकमेकांचा आपण विकास करतोय. बेसिकली आपल्याला इथे कुठे असं नाही की मार्केटिंग वगैरे वेगळं नाहीये, आपले रेफरल्स आपण दुसऱ्याला देऊन एकमेकांचा बिझनेस आपण प्रमोट करू शकतो. टू टेक इनिशिएटिव्ह फॉर बिझनेस कॉन्क्लेव्स विथ अदर चेंबर ऑफ कॉमर्स, इंडस्ट्रियल असोसिएशन आणि प्रोफेशनल असोसिएशन. ठीक आहे, आपल्याला परत फोकस करायचं आहे की इंडस्ट्री आणि प्रोफेशनल ग्रुप्सवर, जास्तीत जास्त आपल्याला इंडस्ट्री आणि प्रोफेशनल ग्रुप्सवर फोकस करा, जेणेकरून जास्तीत जास्त बिझनेसेस आणि बिझनेसमॅन डेव्हलप झाले पाहिजे. टू प्रमोट डिजिटल मार्केटिंग आणि सोशल मीडिया, आता आजचा जग हा सगळा डिजिटल झालाय, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, त्यामुळे मोबाईल न्यूज आपण बिझनेस करतो, त्या सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर करून आपण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. टू प्रमोट हेल्थ सोशल एन्व्हायरमेंट ऍक्टिव्हिटीज, आता हेल्थचं उद्दिष्ट आपल्या सर्वांना माहिती आहे आणि सोशली आपण सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त ऍक्टिव्हिटीज करणं गरजेचं आहे. टू क्रिएट प्लॅटफॉर्म फॉर बायर्स आणि सेलर्स, क्रिएट मल्टिपल इंडस्ट्रियल सेक्टर्स फॉर बिझनेस प्रोफेशनल, सपोर्ट इंडस्ट्री फॉर पॉलिसी चेंज आणि पॉलिसी रेकमेंडेशन. आता बिझनेस म्हटलं की बेसिकली एकट्या माणसांनाही काम होत नाही, ह्या ठिकाणी आपल्याला सपोर्ट लागतोच, मग आपल्या घरच्यांचा असेल, आपल्या मित्रांचा असेल, आपले जे कलिग्ज आहे त्यांचा आहे, त्यामुळे वी नीड टू हेल्प इच अदर. बिझनेस इज बेसिकली हेल्पिंग अदर पीपल, म्हणजे एकमेकांना हेल्प करूनच आपण पुढे जाऊ शकतो. एक फेमस कोट आहे इथे पॉल मार्टसनचा, बिझनेस इज ऑल अबाउट सॉल्व्हिंग पीपल्स प्रॉब्लेम. ठीक आहे, असं आहे की आपण लोकांचे प्रॉब्लेम्स हे जर आपण सॉल्व्ह केलं तर तो आपला बिझनेस खूप आपल्याला फलदायी देऊ शकतो. त्यामुळे लोकांचे प्रॉब्लेम्स हे आपण जर ओळखू शकलो, ही जर ओळखण्याची कला आली तर आपला बिझनेस निश्चित सक्सेसफुल होऊ शकतो. अजून एक कोट आहे ते हेल्प युअर सेल्फ बाय हेल्पिंग अदर्स, म्हणजे आपण स्वतःला कसं हेल्प करतो की दुसऱ्यांचाच दुसऱ्यांना हेल्प कर. एखाद्याला काही गरज असेल, आजच्या घडीमध्ये काय आवश्यक आहे की लोकांना रोजगार पाहिजे, लोकांना उत्पन्न पाहिजे, आर्थिक संपत्ती पाहिजे, त्यांना तुम्ही कसं मदत करू शकता जेणेकरून तुम्हाला देखील ही मदत पुरेपूर मिळू शकते. त्यानंतर आपल्याला जसं आपल्याला हेल्प करायचं की बिझनेसमध्ये लोकांना मदत करायची, लोक मदत करण्यासाठी काय, या ठिकाणी आपण वेगवेगळे आयडियाज बिझनेसमध्ये निर्माण करतो. कारण बिझनेस हे बेसिकली एक लर्निंग प्रोसिजर आहे, कंटिन्युअस लर्निंग आहे. या ठिकाणी एकच सिद्धांत कायम लागू नाही पडणार. काही 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वी जे स्ट्रॅटेजी होते, स्ट्रॅटेजी आपल्याला थोडेसे बदलावे लागले. आज काळानुसार, कोविडनुसार आपल्याला खूप ऑनलाईन मीडिया आलाय आणि त्यामुळे आपल्याला चेंजेस करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसं पोहोचू शकतो, तर काय अडचणी आहे त्याच्यावरती आपल्याला, त्यावरती आपल्याला काही ना काही प्रॉब्लेमचं सोल्युशन काढलं पाहिजे. मग मार्केटिंग असो किंवा टीमवर्क असो किंवा कुठे काही आपल्याला काही आयडियाज क्लिक होत आहेत का, आपण एकत्र डिस्कशन नेटवर्किंग मधून काही आयडियाज काढू शकतो का, तर ती एक बल्ब मोमेंट होऊ शकते. ओके, अशा पद्धतीने आपण एकत्र काम करून आपला बिझनेस निश्चित ग्रो करू शकतो. नाव इंडस्ट्रियल ग्रोथ, या ठिकाणी इंडस्ट्रियल ग्रोथ आणि डेव्हलपमेंट, तर आता बरेचसे इंडस्ट्रीज आपण बघतो की जिथे एकदम मल्टिपल म्हणजे बल्क मध्ये काम होत असतं, मोठमोठे इंडस्ट्रीज आहेत तिथे आपण पाहत आहे, तिथे इंडस्ट्रियल ग्रोथ एकदम वास्ट असते. ठीक आहे, तर आता काही अप्स अँड डाऊन्स निश्चित आहेत, बट डेफिनेटली इंडस्ट्रीची ग्रोथ आपल्या देशाच्या GDP साठी खूप महत्वाची आहे. त्यामुळे इट्स व्हेरी इम्पॉर्टंट, इंडिया एक डेव्हलपिंग कंट्री आहे तर आपली ग्रोथ हे फार महत्वाचं आहे आपल्या देशासाठी. सो इट्स व्हेरी इम्पॉर्टंट ऍज अ बिझनेसमॅन आपण स्वतःसाठी तो विचार करणंच गरजेचं आहे, त्याचबरोबर आपण कशी डेव्हलपमेंट त्यांची मध्ये हेल्प करू शकतो हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आता इकॉनॉमिक डेव्हलपमेंट, जेव्हा आपण इकॉनॉमिक डेव्हलपमेंट म्हणतो तिथे वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आपण कॅरी केले जातात, राईट, इंडिव्हिज्युअल पण असते आणि काही आपल्याला वैयक्तिक सगळ्यांसाठी पण डेव्हलपमेंट करायची असते. आता डेव्हलपमेंटमध्ये खूप गोष्टी आहेत. ठीक आहे, या ठिकाणी आपण पाहू शकतो की इंडस्ट्रीमध्ये आपल्याला बिझनेसेस आहेत, प्रोफेशनल्स आहेत, ह्या ठिकाणी आपण खूप गोष्टी आपल्याला अनुकरण कराव्या लागतात की ग्रोथ कशी होते. एक कंपनीमध्ये एक कलिग्स बरोबर आपण कशी ग्रोथ करू शकतो, आपण बऱ्याच वेळा मीटिंग्स करतो, मीटिंग्समध्ये बरेचसे पॉईंट डिस्कस करतो, एखाद्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन काढतो, पण ते सोल्युशन इम्प्लिमेंटेशन कसं होतं, त्याला प्रॅक्टिकल लुक कसा देतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रॉब्लेम्स जे येतात त्यावरती आपण सोल्युशन्स काढायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, बिकॉज बिझनेस म्हणले की प्रॉब्लेम्स आले आणि प्रॉब्लेम्स शिवाय आपल्याला ग्रोथ निश्चित होत नाहीये. ओके, सो हाऊ टू सक्सेसफुल इन अ बिझनेस गेम. ठीक आहे, बिझनेस बाय हेल्पिंग अदर्स, म्हणजे एकमेकांना मदत करणं हेच अल्टिमेट लॉ आहे. जसं आपण नेचरचा लॉ पण पाहतो की तुम्ही दुसऱ्याला जर बिझनेससाठी मदत कराल तर अल्टिमेटली तुमचाही बिझनेस ग्रोथ होणार आहे, तुमच्याही बिझनेसचं ग्रो होणार आहे, तुम्हीही पुढे एक्सेल होणार आहे आणि तुमच्या बिझनेसमध्ये तुम्ही अजून वरचढ जाल. ओके, दॅट इज वॉट आपल्याला पाहिजे. आपलं उद्दिष्ट हेच आहे प्लॅटफॉर्म वरती फिफ्टच्या, की एकमेकांना मदत करून आणि प्रत्येकाचे प्रॉब्लेम जर सॉल्व्ह करता आले तर डेफिनेटली आपली ग्रोथ 100% होणार आहे. आता या ठिकाणी जसं आपण म्हणतो, या प्लॅटफॉर्मवर आपल्याला ग्रोथ आहे, आपली डेव्हलपमेंट आहे. ठीक आहे, कारण लर्निंग हा एक प्रोसेस आहे. इथे पर्सनल लर्निंग आहे,
आणि प्रोफेशनल लर्निंग आहे, इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. ठीक आहे, तर कुठल्या प्रकारचे लर्निंग होतात इथे हे आपण थोडक्यात पाहूया. सेल्फ अवेअरनेस आहे, सेल्फ नॉलेज, आयडेंटिटी फाईव्ह, टॅलेंट्स आहेत. ठीक आहे, प्रत्येकाकडे काही ना काही टॅलेंट्स आहे, प्रत्येकाकडे काही पोटेन्शियल्स आहे, प्रत्येक जण काही वैशिष्ट्य. आपण म्हणतो की एव्हरी पर्सन इज अन डायमंड, त्याप्रमाणे आपण प्रत्येकामध्ये काहीतरी मोती आहे, प्रत्येकात काही हुशारी आहे, ती हुशारी आपण ओळखता आली पाहिजे स्वतःला किंवा दुसऱ्याला, जेणेकरून आपण त्या माणसाचा विकास होऊ शकतो. मग प्रत्येकाकडे स्वप्न आहेत, ड्रीम्स आहेत, ह्युमन कॅपिटल, क्वालिटी ऑफ लाईफ आणि ऍस्पिरेशन्स. ठीक आहे, आणि या ठिकाणी आपण प्रोफेशनल डेव्हलपमेंट जर म्हणलं तर आपल्या कंपनीमध्ये आपण पाहतो की बऱ्याचशा कंपनीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स पण असतात, तिथे मग त्याप्रमाणे आपण एकमेकात एकत्र येऊन कशा प्रकारे आपल्या कंपनीची डेव्हलपमेंट होऊ शकते. लर्निंग आहे, मेंटरिंग आहे, कन्सल्टेशन आहे. ठीक आहे, आणि त्याप्रमाणे प्रॅक्टिस करतो आपण, स्टडी आणि रिफ्लेक्शन, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी की एक आपल्याला एक प्रॉब्लेम आला, त्या प्रॉब्लेमवरती आपल्याला कसं आपण टॅकल करू शकतो, एकमेकांना हेल्प कसं करू शकतो, जेणेकरून कंपनी ग्रोथ तर करायची आणि इंडिया ग्रोथ करायची आहे. आता रिलेशनशिप, आता बिझनेस म्हणलं की काय, बिझनेस म्हणलं की रिलेशनशिप, राईट. जसं आपण उल्लेख करतो की आपल्याला आपलं रिलेशनशिप फार महत्वाचं आहे, मग आपले रिलेशनशिप घरी असेल ते पण महत्वाचं आहे, आणि आपल्या बिझनेसमध्ये आपल्या कलीग बरोबर फार महत्वाचं आहे. कारण जर आपलं रिलेशन चांगलं असेल तर डेफिनेटली आपल्याला संवाद करायला खूप महत्वाचं आणि सोपंच आहे. कारण संवाद जर आपण चांगल्या प्रकारे करू शकलो, एकमेकांचं शेअरिंग करू शकलो, तर आपली ग्रोथ निश्चित होऊ शकते. ठीक आहे, कारण त्या ठिकाणीच डेव्हलपमेंट आहे. की तिथं आता इंटरपर्सनल मध्ये काय काय होतात की रिलेशनशिप असतात स्वतःबद्दल आणि दुसऱ्यांमध्ये, कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंट, वेगवेगळे टेक्निक्स असतात, वेगवेगळे स्ट्रॅटेजी आहेत जे फॉलो केले जातात कंपनीजमध्ये कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंट, की कुठे कुठे काय काय गोष्टी आहेत की जे आपले लूप होल्स आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला कुठे ना कुठे आपले वीकनेसेस आपल्याला दिसतात, तर कॉन्फ्लिक्ट कुठे कुठे होऊ शकतात. कंपनीमध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन जसे सेल्फ अवेअरनेस आहे, कोलॅबोरेशन आहे, बिलॉंगिंग आहे, एस्टीम आहे, पॉवर आणि फन, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत कंपनीमध्ये की जिथे आपण एकत्र येऊन भलेही प्रॉब्लेम्स असो, भले एन्जॉयमेंट असो, सगळ्या गोष्टी आपण एकत्र येऊन करतो, जेणेकरून कंपनी ग्रोथ झाली पाहिजे आणि स्टाफचं बेनिफिट झालं पाहिजे. जिथे जे येणारे जे स्टाफ आहेत किंवा येणारे जे पर्सन आहेत, एव्हरी बिझनेसमॅन इज अ एक प्रत्येक बिझनेसमॅनला महत्व आहे. एव्हरी पर्सन, एव्हरी स्टाफ इज इम्पॉर्टंट. प्रत्येकाच्या विचारांना, प्रत्येकाच्या मताला फार महत्व आहे. त्यामुळे रिलेशन हॅज टू बी व्हेरी प्रोफेशनल इन एव्हरी ऑर्गनायझेशन. आता या ठिकाणी आपण पाहतो की आपल्या ऑर्गनायझेशन मध्ये आपण चॅलेंजेस फेस करतो, तर चॅलेंजेस कसे असतात, तर चॅलेंजेस फेस करताना आपल्याला हे पाहायला पाहिजे की वी आर ऑलवेज एज अ टीम. कारण प्रत्येकाकडे प्रत्येकाचे आयडियाज डिफरंट आहेत. ठीक आहे, एक प्रॉब्लेम आहे पण आयडियाज वेगवेगळे आहेत, त्याचे सोल्युशन्स 10 आहेत. तर कशा प्रकारे आपण हे 10 सोल्युशन्स किंवा 10 आपले त्याचे गोल्स आहेत की आपण ते सोल्युशन काढू शकतो. कारण एक माणसाकडून सोल्युशन निघणं आणि 10 लोकांकडून सोल्युशन निघणं खूप डिफरंट आहे, आणि लवकर ह्याच्याने ग्रोथ होऊ शकते, राईट. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू कम टुगेदर एका कंपनीमध्ये, एका बिझनेसमध्ये, जेणेकरून आपण आपली ग्रोथ आणि स्वतःची ग्रोथ ही करू शकतो. ओके, आणि आपण बिझनेस चॅलेंजेस पाहिले, स्ट्रॅटेजी आहे, मार्केटिंग आहे, रिक्रुटमेंट आहे, देन मॅनेजमेंट, सेल्स आणि टेक्नॉलॉजी. बिझनेसमध्ये बऱ्याच गोष्टी आहेत, तिथे इंडस्ट्रियल अवेअरनेस आहेत. ओके, बरेचसे पॉलिसीज असतात जे आपल्याला फॉलो करावे लागतात. आणि जसं आपण बघतो की आज आपला सॅटरडे डे आहे, या ठिकाणी आपण बरेचसे आतापर्यंतचे प्रोग्राम्स कॅरी केले आहेत. आजचा आपला हा 32nd प्रोग्राम आहे. ठीक आहे, हा स्पेशालिटी आजचा प्रोग्राम आहे की हा स्पेशली फायनान्सवर आहे. ठीक आहे, मिस्टर जितेंद्र गिया हे सर आहेत जे आज आपला हा कंडक्ट करणार आहे. ठीक आहे, तर आता हे एवढे सगळे प्रोग्राम्स आपण पाहिले तिथे, मी 1-to-1 हे घेणार नाही, कारण थोडस आपल्याला आपण टाइम मागे चाललोय. त्यामुळे यू कॅन सी दॅट की आता आपण सगळे प्रोग्राम्स आपण पाहत आहे की जसं की फिफ्थचा हा 15th नंबर होता, सिम्पल हॅक टू डेव्हलपमेंट प्रेझेंटेशन स्किल्स, म्हणजे प्रत्येक निश वरती, प्रत्येक सब्जेक्ट वरती आपल्याला इथं एक्सपर्टीज येऊन आपल्याला इथं माहिती देत आहेत. ओके, मग ते शेअर्स असो किंवा प्रेझेंटेशन असो किंवा कुठलाही फील्ड असो, की आपल्याला नॉलेज मिळणं गरजेचं आहे, आणि ह्या प्लॅटफॉर्मवर आणि सॅटरडे मध्ये आपल्याला नॉलेज मिळतं. ठीक आहे, सो देयर इज अ लास्ट जो प्रोग्राम होता तो होता आपला मास्टरी ऑफ सेल्स अँड एंटरप्रेन्योरशिप. इथे अक्षय जे आपले मेन बिझनेसमॅन आहेत, त्यांनी आपल्याला ह्या ह्याच्यावरती गायडन्स दिली होती. ओके, आणि आता आपण पाहू शकतो की एव्हरी वेनसडे याच बरोबर, जसं आपण आज सॅटरडे आहोत, या ठिकाणी आपण आपल्या इंडस्ट्रियल अवेअरनेस ह्या एक्सपर्टीज नॉलेज घेण्यासाठी आपण इथं आलो, पण एव्हरी वेनसडे सुद्धा आपली मीटिंग असते 7-to-10. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण एव्हरी वेनसडेला तुम्ही मीटिंग मध्ये येऊ शकता आणि त्याप्रमाणे पूर्ण माहिती याची घेऊ शकता, या प्लॅटफॉर्मची, फिफ्थ प्लॅटफॉर्मची. ओके, सो
नाव जसं आपण पाहिलं की हा जो शिवनेरी चॅप्टर आहे, दिस इज फिफ्थ इज बेसिकली शिवनेरी चॅप्टर, हे लॉन्च झाले 1 मे 2021 ला. आता ह्याच्या थोडक्यात मी याची माहिती देतो, 24 मेंबर्स आहेत आणि 347 रेफरल्स. आतापर्यंत जो रेव्हेन्यू जनरेट झाले 38.44 लॅक्स. प्लॅनिंग आहे 7 मोर चॅप्टर्स, पीसीएमसी पुणे, मुंबई, नागपूर आणि पॅन इंडिया. आणि हे आपला नेक्स्ट टाइमचं प्रोग्राम आहे. नेक्स्ट सॅटर्डेला आपला इम्पॉर्टंट प्रोग्राम असणार आहे हा 20 नोव्हेंबरला, जिथे ई कॉमर्स बिझनेस याच्यावरती आपल्याला जी माहिती मिळणार आहे मिस्टर नितेश कटारिया यांच्याकडून. ओके, सो आज तुम्ही उल्लेख केलाय की आपल्याला आज फायनान्स वरती आपल्याला खूप चांगल्या प्रकारे माहिती मिळणार आहे. लोन्स बेसिकली ह्याच्याबद्दल इम्पॉर्टंट टॉपिक आहे, यावरती आपल्याला आज जितेंद्र राय सर हे आज खूप आपल्याला फोकस करून आणि पूर्ण इनिशिएटिव्ह याची माहिती मिळणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही सर्वजण तयार राहा आणि सरांकडून जी काही इन्फॉर्मेशन मिळेल फायनान्स वरती, कारण फायनान्स आपल्यासाठी खूप महत्वाचा टॉपिक आहे. आज आपल्याला माहिती आहे तर बऱ्याच गोष्टी आपल्याला शिकायला मिळतील सरांकडून. तर ओव्हर टू जितेंद्र सर आणि प्लीज वेलकम करा जितेंद्र सरांना, आपण त्यांचं टाळ्याने स्वागत करूया. ओव्हर टू जितेंद्र राय सर. मी माझं स्क्रीन शेअर स्टॉप करतो प्लीज. आणि थोडक्यात मी माहिती देऊ शकतो, जितेंद्र सरांबरोबर त्यांचा डिप्लोमा झाला हॉटेल मॅनेजमेंट, व आनंदाची गोष्ट आहे. सेम प्रोफेशन आहे माझ्यासारखंच, पोस्ट ग्रॅज्युएट इन मार्केटिंग आहे, CFA फायनान्शियल इयर अपियर्ड, 22 वर्ष एक्सपिरियन्स आहे फायनान्स इंडस्ट्रीमध्ये, होम लोन मॉर्टेज लोन पॅनलिस्ट मोर टू 15 बँक्स. आणि यांचे हॉबीज ट्रॅव्हलिंग, लिडिंग, कुकिंग, पोयम स्टोरी आणि ऑर्गॅनिक फार्मिंग. खूप उत्कृष्ट यांची ओव्हरऑल दिनचर्या आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी मी आय फॉरवर्ड इट टू मिस्टर जितेंद्र सर. वेलकम टू यू मिस्टर जितेंद्र. माझा आवाज येतोय आपल्याला? आय विल स्टॉप माय स्क्रीन प्लीज. जितेंद्र सर ओवर टू यू. जितेंद्र सर व्हेरी गुड इव्हनिंग. आवाज येत आहे माझा सर? गुड इव्हनिंग वन्स अगेन मोहन सर. जितेंद्र सर माझा आवाज येत आहे?
सॉरी थोडे इंटरनेट इश्यू होत आहे, प्लीज थोडस वेट करा प्लीज. लवकरच सर जितेंद्र सर आपला सेशन घेतील आज. सॉरी शमक स्वय, जितेंद्र सर लॉग इन करताय, थोडस चॅलेंजेस येत आहेत त्यांना, थोडस आपण 1-2 मिनिटं वाट बघू शकतो प्लीज. सांग नाव असं.